एवढ्या थंडीत माथेरानला जाऊची मजाच वेगळी आहे. चला तर मग सकाळी निघालो 4 वाजता तिथून पहिली ट्रेन पकडून नेरळ जंक्शन स्टेशनला. कर्जत ट्रेन पकडून आम्ही पोहोचलो नेरळ स्टेशनला. स्टेशनच्या बाहेरच लागली सकाळी सकाळी भूक. तर पहिले तर ऑर्डर केलो मसाला डोसा. स्टेशनच्या बाहेर तुमका 100 रुपये पर 4 व्हीलर गावतले. तिथून आपल्याला डायरेक्ट वर पोहोचलो आणि हिल स्टेशनला. बाहेरचा नजारो बघत बघत नाही म्हणता 20 मिनिटात आम्ही पोहोचलो तिकडे वरती. आणि वरती गेल्याच्या नंतर तुमका तिथून परत एंट्री फी आहे 50 रुपये. आपली मोठ्यांची तिकीट आणि बारक्यांची 25 रुपये. तिथून एंट्री केलो. आतमध्ये गेल्याच्या नंतर परत आम्ही टॉय ट्रेनने गेलो. टॉय ट्रेनची तिकीट परत वेगळी काढलो. थोड्याच वेळात ट्रेन इली. तुम्ही तिथून ई रिक्षाने पण जाऊ शकता. पण मस्तपैकी बाहेरचा नजारो बघत बघत पूर्ण ट्रेन पण भरलेली. नाही म्हणता आम्ही पोहोचलो माथेरान स्टेशनला. तिथून आम्ही पायीच निघालो. काही जण घोड्यान पण जातात, घोड्यान पण जाऊ शकतात. पहिले तर गेलो गार्डनला, दुसऱ्या स्पॉटला गेलो. मस्त खूप स्पॉट होते बघण्यासारखे, फिरण्यासारखे आणि वातावरण पण एकदम थंड होतं सकाळी. आणि नाही म्हणता मस्त फिरत परत आम्ही घोड्यान घेतलो. 2-3 स्पॉट घोड्यान फिरलो. मस्त मजा येईल. घोड्यान फोटोशूट वगैरे केलो. तिसऱ्या स्पॉटला गेलो आणि तुमका तिकडे केळली खूप भूक गावत. मस्त फोटोशूट करत व्हिडिओ करत 4-5 स्पॉट बघितलो. वातावरण पण एकदम थंड, खूप मजा येईल. आणि माथेरानला नक्की व्हिजिट करा. तर येताना परत आमका भेटलं इकडे पेरू वगैरे खालो. मस्त येताना 2-3 किचन घेतलो. मग लागली भूक. मस्त की हॉटेलमध्ये गेलो आणि जेवण केलो. मस्त की पनीर वगैरे काय राईस वगैरे घेतलो. त्यानंतर वाटेत भेटलो आमका स्टिकर, माथेरानचा स्टिकर एक घेतलो. परत आम्ही गेलो माथेरान स्टेशनला. तिथून आम्ही रिटर्न तिकीट काढलो आणि अमन लॉजला पोहोचलो. तिथून आम्ही घराकडे निघालो. जसं आम्ही इलो त्याच प्रकारे मार्गे रिटर्न घरी गेलो. तो व्हिडिओ कसं वाटलो तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन कोण असेल तर फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.